नमस्कार, मी सुनीता, सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। पावसाळ्यात नेहमीच आठवणीत येणारा पदार्थ म्हणजे कांदा भजी, त्याला आपण खेकडा भजी असंही म्हणतो। त्याची रेसिपी आज आपण करणार आहोत। या रेसिपीसाठी आपल्याला काय काय हवं आहे ते आता आपण बघूया। खेकडा भजी किंवा कांदा भजीसाठी आपण घेतले आहे 2 मोठे कांदे। कांदे मोठ्या साईजचे घ्यायचे, असे मीडियम किंवा छोट्या साईजचे नाही घ्यायचे। याच्यामुळे जो आपल्याला खेकडा भजीसाठी जो टेक्स्चर हवं आहे किंवा जो आकार आपल्याला पाहिजे खेकडा भजीचा तो याने येणार नाही। मोठे जे कांदे त्यांनी छान मोठे स्लाइसेस तयार होतील आणि मग आपण त्यासाठी घेतले मोठे 2 कांदे, लाल तिखट, हळदी, ओवा, हिरवी मिरची कट केलेली, मीठ आणि हे तांदळाचं पीठ आहे, खूप सारी कोथिंबीर आणि डाळीचं पीठ। सर्वात आधी आपण हे जे कांदे आहे हे आपण आधी कट करून घेऊ। उभे स्लाइसेस करायचे आहे, आडवे नाही, उभे स्लाइसेस आणि अगदी पातळ पातळ स्लाइसेस करून घ्यायचे आहे। इथे आपला कांदा कट करून झाला आहे। असे पातळ पातळ स्लाइसेस कांद्याचे करून घेतले आहे। खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असे स्लाइसेस। मोठे कांदे घेतल्यामुळे हे जे स्लाइसेस हे खूप मोठे मोठे होतात आणि भज्यांना छान खेकड्याचा आकार येतो। साधारण अर्धा चमचा मीठ आपण इथे घालून घेऊ। थोडीशी हळद आपण घालून घेऊ। मीठ आणि हळद टाकल्यानंतर साधारण 10 मिनिट हा कांदा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे। ह्या कांद्याला असं 10 मिनिट ठेवल्यानंतर त्याला छान पाणी सुटतं, मॉइश्चर येतं। एकही थेंब पाणी न टाकता त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला डाळीचं पीठ घालून ते पीठ बनवून घ्यायचं आहे। आता हे आपण 10 मिनिटासाठी ठेवून देऊ। 10 मिनिट झाले आणि 10 मिनिटानंतर कांद्याला इथे छान पाणी सुटलंय, बघा माझ्या हाताला पण लागलंय। ह्या पाण्यामध्येच आपण यामध्ये थोडं थोडं पीठ घालून आपण भज्यांचं पीठ तयार करून घेणार आहे। आता मी इथे घेतलंय डाळीचं पीठ आणि आपल्याला हवं तेवढंच डाळीचं पीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत। साधारण 2 ते 3 चमचे पीठ मी घालून घेतलंय। यात आपण घालणार आहोत लाल तिखट। किती तिखट हवं आहे त्यानुसार लाल तिखट घ्यायचं आहे। नंतर थोडीशी हळद, आधी आपण हळद लावलेली त्यामुळे थोडीशी ती हळद। आपण जे कट केलेले आहे हिरवी मिरची, ती हिरवी मिरची ही नाही घातली तरीही चालते आणि खूप बारीक कट करावी, कारण ती दाताखाली आली की तिखट लागते, त्यामुळे कट केलेली हिरवी मिरची। तांदळाचं पीठ घालणार आहोत, साधारण ते 2 ते 3 चमचे। मीठ आपण कांद्याला लावलेलं आहे त्यामुळे आता आपण अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आधी आपण कांद्याला लावलेलं आहे ते। आता आपण हा जो ओवा आहे तो थोडासा अर्धा ओवा अख्खा घालणार आणि अर्धा ओवा थोडा हातावर क्रश करून घालणार। क्रश केल्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो, म्हणून आपण क्रश करून घेतो। आणि ह्या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचा पार्ट म्हणजे कोथिंबीर। कोथिंबीर जास्तीची घालून घ्यायची, त्याने छान चवही येते। मिश्रण आता आपण एकजीव करून घेणार आहोत। ते जेव्हा आपण हे बॉन्डिंग करून घेतो, हे बॉन्डिंग करत असताना खूप घट्ट नाही करायचं आहे, कारण त्याला आपल्याला टेक्स्चर छान आलं पाहिजे, त्याचा शेप आपल्याला बिघडू द्यायचं नाही आहे। त्याच्यामुळे आपण त्याला छान हलक्या हाताने असं फक्त ते कोटिंग करून घ्यायचं आहे। ते कोटिंग खूप असं घट्टसर नाही करायचं आहे, म्हणजे त्याला छान खेकड्याचा आकार येतो। हे असं दिसतंय, अशाच दिसलं पाहिजे, त्याच्यात छान अशा स्लाइसेस दिसल्या पाहिजे।
अशा स्लाइसेस दिसल्या तर मग खेकडाचा आकार त्याला येतो, खेकड्याचं टेक्स्चर त्याला येतं आणि मग ते खेकडा भजी वाटतात. चला तर आपण कढईमध्ये तेल ठेवू आणि हे तळून घेऊया. तेल छान तापलं आहे. आता आपण ही भजे सोडून घेऊया तेलात. सोडताना ते असं गोल नाही, असं मोकळं मोकळं करून सोडायचं, जेणेकरून त्याला छान टेक्स्चर येईल. दुसरी बॅच काढून घेते मी भज्यांची. तसेच आपल्याला मोकळे मोकळे सोडायचे आहे, घट्ट एकदम करून सोडायचे नाही, जेणेकरून त्याला छान शेप पण येतो. इथे छान भजे आता तळल्या गेले. आता आपण हे काढून घेऊया. आणि बघा त्याला कसा खेकड्याचा आकार आलेला आहे, म्हणूनच त्याला खेकडा भजी असं म्हणतात. तर बघा आपले भजे इथं रेडी झाले आहे. छान कुरकुरीत आणि करकरीत झाले आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी कांदा भजी आणि खेकडा भजीची रेसिपी? तर आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.